महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बार्शी टाकाई तालुक्याची आध्यात्मिक ओळख येथील कालंका मातेच्या मंदिराने दृढ केली आहे. कालंका माता हे बार्शी टाकळीचं ग्रामदैवत आहे. हे मंदिर जवळपास 1200 वर्षापूर्वीचं असावं असा अंदाज असल्याचं गावकरी सांगतात. स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना, आकर्षक नक्षीकाम, दगडांवर रेखाटलेली मनमोहक आणि सुरेख चित्र हे या मंदिराच्या प्राचीनतेची साक्ष पटवत आहेत. हे मंदिर हेमाडपंथी शैलीचं आहे. कालंका देवी येथे नेमकं कशी प्रतिष्ठापित झाली याची ठोस आख्यायिका नसली तरी टक्कर राजाच्या काळात हे मंदिर निर्माण झाल्याची माहिती आहे. वर्षभर अकोला जिल्ह्यासह विदर्भातल्या भक्तांची मांदियाळी या मंदिरात लागलेली असते. तसेच दर मंगळवारी मोठ्या प्रमाणात भक्त येथे येत असतात. नवरात्रीतील 9 दिवसात देवी स्वतः मंदिरात वास करीत असल्याची भावना असल्याने येथे भक्तांची मोठी गर्दी झालेली असते. या मंदिरातील गवक्षातून सकाळची सूर्याची पहिली किरण थेट मूर्तीवर पडत होते असं जुने जाणकार सांगतात. या मंदिराच्या देखभालची जबाबदारी सध्या पुरातत्व विभागाकडे आहे. ग्रामदैवत आणि अतिशय सुंदर अशी कलाकुसर या प्राचीन मंदिरात पाहायला मिळते. एका दगडामध्ये कोरलेलं हे कालका मातेचं मंदिर भाविकांचं मन मोहून टाकतं. म्हणूनच श्रद्धा, भक्ती आणि उत्कृष्ट कलेच्या या मंदिरात भाविक भक्तांची मांदियाळी नेहमीच पाहायला मिळते. आदिशक्तीची विविध रूपं कधी आपण दुर्गा, काली, चंडी, महालक्ष्मी तर महिषासूर मर्दिनी अशा स्वरूपात आपण पाहत असतो. याच भक्ती आणि उत्कंठेचं रूप म्हणजे बार्शी टाकळीची कालंका देवी. दीपक गवई, स्वानंद मीडिया, अकोला.
महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.